राजकीय वैमनस्यासह जागेच्या कारणावरून झालेल्या हल्ल्या प्रकरणातील एकाचा सोमवारी मृत्यू ओढवला. याआधी एक जण जागीच ठार झाला होता. आयशर टेम्पोची धडक देऊन दुचाकीवरून जाणाऱ्या दोघा जणांचा खुनाचा प्रयत्न करण्यात आला होता. या धडकेत एक जण जागीच ठार झाला तर अन्य एक जण गंभीररित्या जखमी झाला होता. कुरुल मार्गावर 14 जुलै रोजी ही थरारक घटना घडली होती. संतोष जनार्दन सुरवसे, रोहित फडतरे, टेम्पो चालक भैया आसवले आणि अन्य एक जण अशा चौघांनी संगनमतानं टेम्पोची धडक देऊन खून केल्याची फिर्याद मृताच्या नातेवाईकांनी मोहोळ पोलीस ठाण्यात दिली होती. या प्रकरणी चौघांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. तर टेम्पो चालक भैया आसवले याला आधीच अटक करण्यात आली आहे. सतीश नारायण क्षीरसागर हा आयशरच्या धडकेनं जागीच ठार झाला तर गंभीररित्या जखमी झालेला विजय नागनाथ सरवदे याचं सोमवारी निधन झालं. सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उपचार सुरू होते. संतोष सुरवसे, रोहित फडतरे हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असून शिवसेनेचे सतीश क्षीरसागर, विजय सरवदे यांच्यात राजकीय वैमनस्य होतं. रमाई आवास योजनेतील भ्रष्टाचार तसंच बनावट मतदार याद्यासंदर्भात शिवसेनेनं आवाज उठवला होता. याचा राग मनात धरून आयशर टेम्पोची हेतुपुरस्सर धडक देत बदला घेतला गेला असा आरोप नातेवाईक आणि शिवसैनिकांनी केला. या घटनेत टेम्पो चालकास अटक झाली असून अन्य तिघे जण फरार झाले आहेत. सतीश क्षीरसागर पाठोपाठ विनय सरवदे याचाही मृत्यू झाल्यानं मोहोळ पोलिसांनी तपासाची चक्र वेगात सुरू केली आहेत. हमें शांत बसना है.